नमस्कार, स्वागत आहे तुमचं अनुमधू किचनमध्ये। तर आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं थंडगार कोकम सरबत परफेक्ट पद्धतीने कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तर मार्केटमध्ये अशा पद्धतीने कोकम आगळ किंवा कोकम सिरपची कॅन किंवा बॉटल मिळते। तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोकम आगळ घेऊ शकता। तर इथे मी 2 ग्लास कोकम सरबत बनवणार आहे। त्यासाठी 2 ग्लास थंड पाणी घेतले। या पाण्यात 2 मोठे चमचे कोकम सिरप घालूया। त्यानंतर यात 4 चमचे पिठी साखर घालायची। पिठी साखर आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता। तुम्ही साखरही घालू शकता, पण झटपट कोकम सरबत बनवायचं असेल तर तुम्ही पिठी साखरच वापरा, कारण पिठी साखर लवकर पाण्यात विरघळते। यानंतर चवीनुसार मीठ घालायचं व 1 चमचा लिंबाचा रस घालून हे मिश्रण 1-2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तयार झालं मस्त थंडगार कोकम सरबत। कोकम सरबत आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे। उन्हाळ्यामध्ये तर कोकम सरबत अवश्य प्यावे, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते व शरीराला थंडावा मिळतो। तर तुम्हीही अशा पद्धतीने कोकम सरबत एकदा नक्की ट्राय करा। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या अनुमधू किचन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत।